चर्चा कर. आता आम्ही चाललोय माझ्या माहेरी हिच्या आजोळी आणि त्यांच्या सुद्धा आजोळी, अनुच्या बाबांच्या आजोळी. तर तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आमच्या आईच्या म्हणजे बाबांच्या आईच्या आणि माझ्या औशीच्या म्हणजे हिच्या पण माहेरी. तर दोघींचा माहेर एकच म्हणजे शेजारी शेजारी, त्याच्यामुळे आता आम्ही तिकडे गणपती दर्शनात चाललो. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. चला आता व्हिडिओ कंटिन्यू करूया. आली मी माझ्या माहेरी. हाय. मस्त. तुम्ही कशा आहेत सगळे? मस्त आहे ना. चल चला आता गणपती दाखवूया. अन्वी कुठे गेली? शिवांश कसा आहे तू? बरं आहे. अशी काय काय झालं? उद्या काय आपलं उद्या काय आपल्याकडे पूजा? आमंत्रण दे. कसला? माका आमंत्रण दे. हा उद्या आमच्याकडे पूजा घ्यायचा. हा आणि काम पण करू घ्या.
बसलास कित्या दमलास की मग बोलू काय झाला काय चला येतास माळावर चला फिरून येऊया काय तुम्ही तर हो आमचो माळा जेव्हा जेव्हा आमका गावातले गाडयो चुकतात ना तेव्हा आमका हय येवचा लागता बस पकडूक वगैरे. तर बघितलं असाल घरात केवढी धांदल होती ती आणि आम्ही आता मामाकडनं जाऊन येतो. मला पूर्ण व्हिडिओ करूक मिळालो नाही कारण मामाकडचे बरीच जण घरात नव्हती. काही सगळी जण पाया पडूक वगैरे गेलेली आपल्या आजोळांका वगैरे. तर मजा येईल तिकडे पण भरपूर मस्त हिरवीगार शेती आहे मामाच्या तिकडे. तिकडनं आजूबाजूसून येऊ जाऊ म्हणजे शेतातच जाऊची वाट. आता असा गाव म्हणजे आमच्या बुरवाड्यात पण हा तशी जागा पण आमच्या घराजवळ काही नाही तर मज्जा वाटतं अशा ह्याच्यातनं पण जाऊ. आता घरा गेलो घरात पण पूजेची उद्याची लय तयारी चालू आहे. त्याच्यानंतर आता मी इलय आहे माळावर इलय ह्याचं कारण की घरात नेटवर्क चांगला येतात असा पण काय आहे की व्हिडिओ पटकन अपलोड होत नाही 4-5 तास लागतात. तर एवढा वेळ मग वाट बघत बसूची लागतात. त्याच्यापेक्षा माळावरनं कसं 15-20 मिनिटात पटकन व्हिडिओ जाता म्हणून मग आता मी माळावर इलय. तर आता हे व्हिडिओ एडिट केलंय. आता व्हिडिओ एडिट करून झालो सबस्क्राईब करू विसरू नको चॅनलला. तसंच व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.